आज बनवणार आहे मी स्ट्रीट स्टाईल दही बटाटा पुरी। त्यासाठी मी इकडे पाणीपुरीच्या पुऱ्या घेतल्या आहेत। ही खारी बुंदी आहे, त्याला मी 5 मिनिटं पाण्यामध्ये सोक करून ठेवलं होतं आणि आता ते पूर्ण पाणी काढून टाकलं आहे। चिंच गुळाची गोड चटणी, दही घेतले, त्यामध्ये मी नंतर साखर ॲड करणार आहे। आपल्याला इथे गोड दही पाहिजे। बटाटे ते सुद्धा मॅश करून घ्यायचे आहेत। हिरवी चटणी, अनारदाणे, स्प्राउट मूग हे फक्त स्टीम करून घेतलं आहे, कांदा आणि कोथिंबीर हे घेतले आहे। ते हाताने व्यवस्थित मॅश करून घ्यायचे। यामध्ये थोडंसं मीठ, लाल तिखट, थोडंसं जिरा पावडर, आता यामध्ये मी साखर ॲड करते। तुम्हाला जेवढं गोड पाहिजे ना तेवढं तुम्ही गोड दही बनवू शकता। एकदम स्मूथ दही झालं। दही चाटवर स्प्रिंकल करण्यासाठी आपण एक मसाला बनवून घेऊ। हाफ टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून जिरा पावडर, थोडंसं मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता आपण पुऱ्या फिल करून घेऊ। दही बटाटा पुरी रेडी आहे।